हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आजच्या व्हिडिओमध्ये आपण झणझणीत आणि चमचमीत असं मोरी किंवा मुशी मटण किंवा शार्क मटण बघणार आहोत। कोकणात मोरी मटण फार विपुल प्रमाणात मिळतं आणि खूप आवडीने पण खाल्लं जातं। तर खूप झणझणीत आणि चमचमीत अशी ही रेसिपी आहे। तर रेसिपी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नीट समजावून सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। आणि जर तुम्ही माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा। सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे। चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया। तर हे आहे मुशी मटण। हे जवळजवळ 1 किलो मटण आहे। तर जे फिशवाले असतात तेच हे मटण साफ करून देतात, आपल्याला घरी करता येत नाही। तर हे 1 किलो मटण आहे, ते स्वच्छ असं मी 2-4 वेळा धुवून घेतलेलं आहे। तर याला कुठलीही मॅरिनेशनची गरज नाही आहे। त्याच्यासाठी एक वाटण करावं लागणार आहे। त्यासाठी कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम केलं आहे। त्याच्यामध्ये 1.5 इंच आल्याचे बारीक तुकडे करून घातलेले आहेत। गॅसची फ्लेम मिडियम आहे। आल्याचे तुकडे घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये काही मी 7-8 लसणाचे तुकडे पण घातलेले आहेत आणि आलं आणि लसूण मी तेलामध्ये परतवून घेतलेला आहे। त्याचा कच्चेपणा निघून जाईल, थोडं हलकं परतवून घ्यायचं तेलामध्ये। आलं लसूण परतवून झाल्यानंतर मी याच्यामध्ये एक कांदा उभा चिरून घातलेला आहे। कांदा पण तेलामध्ये मी छान परतवून घेतलेला आहे। हे बघा, चांगला अगदी रंग बदलेपर्यंत कांदा परतवून झाल्यानंतर मी याच्यामध्ये एक अख्खा नारळ किसून घातलेला आहे। हा ओला नारळ आहे। इथं तुम्ही सुकं खोबरं पण वापरू शकता आणि त्याच्यासोबत मी ही कोथिंबीर घातलेली आहे। शक्यतो कोथिंबीरीचे देठ असतात ते जास्त वापरायचे, त्याने ग्रेव्हीला चव आहे ती खूप छान येते। आणि हे सगळं छान असं एकत्र करून भाजून घेतलेलं आहे। खोबऱ्याचा रंग अगदी चांगला गोल्डन ब्राऊन येईपर्यंत, अगदी खोबरं खरपूस होईपर्यंत छान असं हे मंद गॅस फ्लेमवर भाजून घ्यायचं। तर हे बघा, खूप छान असं खोबरं भाजून झालेलं आहे। खोबरं भाजून झाल्यानंतर चरचर असा आवाज येतो आणि आता मी हे थंड होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे। आता फोडणीची तयारी करूया। 4 मोठे चमचे तेल मी त्याच कढईमध्ये गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 बारीक कांदे चिरून घातलेले आहेत आणि कांदा तेलामध्ये परतवून घेतलेला आहे। कांदा परतवून झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये 2 चमचे बेडगी मिरची पावडर घातलेली आहे। याने जो आपल्या ग्रेव्हीला लाल कलर खूप छान येईल। तर बेडगी मिरची परतवून झाल्यानंतर मी याच्यामध्ये हे मोरी मटण आहे ते घातलेलं आहे। हे बघा, आणि नंतर मग याच्यामध्ये मी माझा हा घरगुती मसाला आहे तो जवळजवळ 1 वाटी घातलेला आहे किंवा पाऊण वाटी घातलेला आहे। या मटणामध्ये तिखटाचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं, तरच हे मटण खूप छान लागतं। पाव चमचा हळद घातलेली आहे। याच्यामध्ये तुम्ही तुमचा कुठलाही घरगुती मसाला वापरू शकता आणि त्याच्यासोबत गरज असेल तर थोडा गरम मसाला पण वापरू शकता। आता हे छान असं मी सगळं एकत्र करून घेतलेलं आहे। आणि याच्यामध्ये मी आता मटणाच्या बरोबरच पाणी घातलेलं आहे आणि याला एक चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर चांगली अशी याला एक उकळी येऊ द्यायची। इथं चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि हे 6 कोकम आहेत, कोकमच्या पाकळ्या, तर त्या मी इथं घातलेल्या आहेत किंवा आमसुलं। आणि हे सगळं असं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे। आमसुलामुळे ग्रेव्हीची चव आहे ती खूप छान येते। खूप छान असं एकत्र करून घ्यायचं। खूप आवडीने हे कोकणामध्ये मटण खाल्लं जातं। भाकरी किंवा चपातीसोबत हे मटण खूप छान लागतं। हे मटण जे असतं ते सुकंच केलं जातं, याची ग्रेव्ही पातळ वगैरे नसते। तर याला एक छान अशी मी उकळी येऊ दिलेली आहे। गॅसची फ्लेम मोठी केलेली आहे आणि नंतर याच्यावर झाकण ठेवून मंद गॅस फ्लेमवर एक 15 मिनिटासाठी मी हे शिजत ठेवलेलं आहे। आता मगाचं वाटण आहे ते गार झालेलं आहे, तर ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे। इथं मी जास्त माणसांसाठी म्हणून हे एवढं जास्त वाटण केलेलं आहे। तुम्ही याच्यामध्ये कमी वाटण पण वापरू शकता। आणि हे वाटण जे आहे ते आपल्याला जाडसरच वाटून घ्यायचं आहे, आपल्याला बारीक वाटण नाही करून घ्यायचं। त्याच्यामध्ये मी खोबऱ्याबरोबर थोडं पाणी घातलेलं आहे आणि याचं एक जाडसर अशी पेस्ट मी करून घेतलेली आहे। तर तुम्ही बघू शकता, बऱ्यापैकी जाडसर अशीच याची पेस्ट करून घ्यायची, तरच ती या मटणामध्ये खूप छान लागते। हे बघा, मस्त अशी जाडसर पेस्ट करून घ्यायची। एक 15 मिनिटं झालेली आहेत। हे बघा, मटण छान असं शिजलेलं आहे। मोरी मटण शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, ते पटकन शिजतं। तर हे बघा, खूप छान अशी वाफ आलेली आहे आणि मस्त असं मटण शिजलेलं आहे। आणि आता याच्यामध्ये मी हे वाटण घातलेलं आहे।
तर याच्यामध्ये मी सगळं वाटण घातलेलं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पातळ पाहिजे तेवढं याच्यामध्ये पाणी घालायचं, पण शक्यतो ही ग्रेव्ही घट्टच ठेवा. खूप सुकं मटण असंच हे खूप छान लागतं. आणि आता मी हे सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि छान असं एकत्र करून एक याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची. हे बघा, खूप मस्त अशी याला एक चांगली दणकून उकळी येऊ द्यायची. हे बघा, छान अशी याला उकळी आलेली आहे आणि याच्यावर मी आता हिरवी कोथिंबीर घातलेली आहे आणि छान असं हे मोरी मटण तयार झालेलं आहे. हे बघा, खूप मस्त असं मटण तयार होतं. भाकरी किंवा चपातीसोबत हे अप्रतिम लागतं. तर नक्की रेसिपी एकदा ट्राय करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.